नमस्ते. भाई बोला. नमस्ते. नमस्ते सर्वांना. तुम्ही म्हणाल की हे मला काय केलेलं आहे, तर ही आयडिया हे खाली जे मी घातलं त्याच्याबद्दल तर मी सांगतोच, पण हे वरती जे घातलंय ती मम्मीची आयडिया होती. मम्मी काय घेतलं हे वरती, तू काय केलं मला? सफेद सफेद पाहिजे ना, म्हणजे तुझ्या जरा डोक्याला उंडी बांधली. हां, तर सर्वांना सर्वात आधी नवरात्रीचे म्हणजे शुभकामना आहे ना. तर हॅपी नवरात्री. आणि आज नवरात्रीचा आपला पहिला दिवस आहे. तर आज पांढरा कलर आहे, हा. नंतर आहे लाल, नंतर आहे निळा, बरोबर. दिल पण आपल्या बाजूला येऊन बसली आहे खाली. आणि दिलनी पण आज व्हाईट कपडे घातलेले आहेत, सफेद पांढरे कपडे आणि घातलेले आहेत. बाहेर येऊन बसली आता. तर तुम बघा, म्हणजे विश करण्यासाठीच आम्ही सर्वात आधी असं केलेलं आहे. आणि तुम्हाला मी माझा कॉस्ट्युम दाखवतो. तर हे काय आहे, काय घातलंय मम्मी हे मला? तू टोटल व्हाईट मी घातलेलं. तुला फुल दाखवते ना. हा, दाखवतेस? हा, मी तुला फुल हा, तर दाखवते. मम्मी कॅमेरा घेईल पाठ जरा. उभा राहा. तर हे बघा काय काय आहे बाई. आता बाईला सांग बाई, हे काय आहे? हे सफारी आहे. सफारीमध्ये हे नसतं, हे मम्मीची आयडिया होती नवरात्री म्हणून घातले. सफारी म्हणजे फुल बघा, एकदम मॅच झाले, परफेक्ट त्याला बसलेले आहे. आता तुम्ही विचारा किती वर्षाचे आणि कधीचे. आता बाहेरून जरा आवाज येतो, बस तू आपल्या जागेवर बस. चालेल. आता तुम्ही सांगा हे कधीची आहे. भाई सांगतील का तू सांगतील? सांग. बाईला सांगू दे ना. आज बघा, म्हणजे कालच परवाच आपल्याला ही म्हणजे मिळाली ना अशी. तर भाई कोणाची आहे ही? बोलो. हां, बोला. पप्पाची आहे. तुमच्या पप्पाची? हां, भावाची. हां, म्हणजे बाईच्या भावाची, म्हणजे माझ्या पप्पाची आहे ही सफारी. आणि कधीची बाई? आता जे 90ची आहे. कधीची? 90 सालीची आहे. 1990ची आहे, म्हणजे 1990च्या साली. थांबा जरा, मी बंद करतो, आवाज येतोय ना. चला, आता तिकडे दरवाजा बंद केलाय मी. जरा भाई या साईडला बसा. तर हे कपडे बघा, एवढे जुने आहेत ना, पण वाटत नाही आता. ठेवलेले ते कपडे हां, तर तसेच होते लॉन्ड्री मधून चांगले प्रेस करून आणले. आणि तसेच होते. घडी पण आता, घडी मला वाटतं मी आताच मोडली असेल. त्याच मोडली. म्हणजे हे ते घालून पण बघितले नाही होते. ते ठेवून ठेवून ना ते असे मलकट झाले होते. तर भाईने एकदा लॉन्ड्री मधून पण ते जाऊन चांगले करून आणले परत घालण्यासाठी, पण परत पण त्यांनी घातले नाही. हां, तर ते आता आम्हाला ते सापडले. काल आम्ही त्यांना गिफ्ट दिलं कपडे, आणि मला गिफ्ट आले, असं झालं. हा. आणि एकदम छान व्हाईट कलरच होते बघा टोटल. आणि म्हटलं पूर्वी तुला होणार नाही, कधीचे आहेत ते. पण मला एकदम प्रॉपर फिटिंग झाल्या, एकदम व्यवस्थित झाले आणि नवीन वाटतात. पण हे जरा असे कसे वाटतात, जुनी पद्धत आहे जरा ही, है ना. डिझाईन. हा, तर सर्वांना परत नवरात्रीच्या हार्दिक शुभकामना आहे. हॅपी नवरात्री. आज दिवस म्हणजे व्हाईट आहे ना, पांढरा आहे. व्हाईट म्हणजे व्हाईट, पांढरा. म्हणून भाईला पण मी माझा टी शर्ट दिलेला आहे घालायला. आणि दिल तर आपली आहेच पांढरी. दिलला काही गरजच नाही कपड्याची. हा, आणि तुला काय म्हणायचं अजून? मला काय म्हणायचं, मी म्हटलं आज म्हणजे आज पण माझ्या घरात चमत्कार झाला. मी अशी, मला बरं नाही म्हणून मी झोपलेली होती ना, तर मला वाटलं काही देवी आली असेल माझ्या झोपेत सामसू मध्ये, मला लक्षात नसेल. पण मी उठून बसली ना, इथे उठून बसली होती, तर रस्त्यावर आहे ना जोरात जोरात वाजायला लागला. तर तू आतमध्ये गेला ना दरवाजा बंद करून, मी झोपली होती म्हणून. तर मी काय केलं, मी उठून बसल्याबरोबर ती वाजव तिथे जवळ आली ना, तर दरवाजा ना आपल्या आपण खोलला. हवेने खोलतो ना, तसा तो दरवाजा असा खोलत नाही बघ, असा लावलेला होता तू, म्हणजे माझा आवाज नको म्हणून. पण तो दरवाजा आहे ना आपोआप खोलला. मग मी काय केलं, दरवाजा खोलला म्हणून मी म्हटलं देवी आली. मग मी पटकन उठून, मी आवाज पण मला एवढा काय वाटला नाही. मग मी उठून दरवाजा खोलून मी बाहेर देवीला बघितलं. आणि मी परत मग जशी देवी जागेवर जाऊन बसली ना, मग मी इथे आतमध्ये येऊन बसली. हा, म्हणजे असा देवीचा पण चमत्कार असतो. मनात चांगली भावना असलीत ना, सगळं चांगलं होतं. आणि मम्मीला कसं मॉर्निंगला जरा प्रॉब्लेम होतो ना, उठल्या सकाळी जरा प्रॉब्लेम होतो. आणि मी रात्री काय ठरवलं होतं, मी सकाळी उद्या लवकर उठणार, देवी येणार आहे असं. पण ते औषधं खाऊन आहे ना, उठायलाच होत नाही ना. असं औषधं खाल्लं की कसं अजून मला गरगरल्यासारखं होतं. मग दुपारच्या टायमाला आहे ना, ते औषधं जिरून जातात, अशी झोपून बसून राहते ना, तर त्याच्यानंतर मला असं आता फ्रेश वाटतं. ओके. तर माझी इच्छा होती की मी देवीला आणायला जाणार रस्त्यावरती. आणि माझ्याकडे ड्रेस होता, हा मला पहिल्यापासून माहितीच होता, आणि आज व्हाईट कलर आहे, ड्रेस घालून आणायला जाईन. पण कसं माझीच मजबुरी ना, पण देवी स्वतःच आली दरवाजा खोलून. ओके. आता मी भाईला एक प्रश्न आहे. भाई जरा परत स्पेस द्या मला मध्ये. ओके, जास्त पण नाही, या जवळ या. तर मी काय म्हणतो भाई, आता तू सांग, मी पप्पाचे मला दात लावायचे होते की नाही? भाई मी लावणार होतो ना पप्पाचे दात.
हा है ना? तेव्हाच लावणार होतो ठरवलं आम्ही. होतं. तर भाई तुम्हाला आता एक दात आहेत ना? दोन आहे. 2 आहेत. 2 आहेत. मग तुम्हाला ते असं लावूया आपण? नको. नको का? नाही त्यांना आवडत? नाही आवडत. नाही आवडत ना. पण तुम्हाला सांगतो भाई एकदम म्हणजे खातात व्यवस्थित एकदम. हा. पण ते दात पडल्याशिवाय पण नाही लावू शकत ना. नाही ते 2 दात पडल्याशिवाय पण नाही लावू शकत. आणि जे आहे ते उगाच त्याला हातबीत पण नाही लावायचं. हम्म. तर तुम्हाला सर्वांना नवरात्री, हॅपी नवरात्री. आज तुम्ही पण पांढरे कपडे घातले की नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अजून काय सांगायचं आहे का नाही ना? नाही आता काय नाही सांगायचं. आता आपण बघूया पुढचे व्हिडिओ. अजून आपल्या घरामध्ये पण तशी आमची स्वच्छता साफसफाई देवीच्या बाबतीत म्हणाल तर तशी आमची झालेली आहे सगळी. घर आमचं साफसुथरं तर रोजच होत राहतोय. खाली थोडी अडचण आहे. चला मग तुम्हाला बाय बाय. तुला काय म्हणायचं? हॅपी बाय. नवरात्री. हॅपी नवरात्री. बाय. हॅपी नवरात्री बोला. नवरात्र.